महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवारान पुण्यात एका बायलेच्या प्रश्नाक जाप दितना एक वादग्रस्त स्टेटमेंट केला। दर दिसा जावपी येरादारीचे गचमुड्डेक लागून पुण्यात कांय लोकांनी उपमुख्यमंत्री अजित पवाराक बरोच उजरावन काढलो। ह्या वेळार एके बायलेन अजित पवाराक गोयचे आदले मुख्यमंत्री तशेंच आदले केंद्रीय संरक्षण मंत्री सर्गेस्त मनोहर पर्रीकारांचे उदाहरण दीत पर्रीकारा भशेन केन्ना तरी अचकीत भेट बीन दिवन येरादारीच्या कोयणीचे लक्ष बी दियात म्हणून सांगिल्लें। ताचेर अजित पवारान ते बायलेचे म्हणणे सकारात्मक दिश्टीन घेवपाचे सोडून तिकाच पर्रीकार कोण काय म्हणून उरफाटो प्रश्न केलो। गोयचे आदले मुख्यमंत्री तशेंच थोड्या वेळा खातीर केंद्रीय संरक्षण मंत्री म्हणून जाणी काम केला ते सर्गेस्त मनोहर पर्रीकार हांची गोयच्या तशेंच देशातल्या सर्वसामान्य लोकांक वेगळी आनी वळख करून दिवपाची गरज ना। गोयचे मुख्यमंत्री म्हणून तशेंच केंद्रीय संरक्षण मंत्री म्हणून पर्रीकार हांणी केल्लें काम दरेका गोंयकाराक तशेंच देशातल्या सर्वसामान्य लोकांक बेस बरें याद आसा। मनोहर पर्रीकार म्हटले काय गोयचे आदले मुख्यमंत्री आणि देशाचे आदले संरक्षण मंत्री म्हणून कोणी सांगतलो। पण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आशिल्ल्या अजित पवार हांणी मनोहर पर्रीकार हांचे विशीं अजापीत करपी स्टेटमेंट केला। अजित पवार हांणी बायल पुलीस अधिकाऱ्या वांगडा घातिल्ल्या वादाचे राजकारण थंड जावचे पयलींच तांणी आनीक एक वादग्रस्त स्टेटमेंट केला। ताका लागून बरोच बोवाळ जाला। पुण्यातली एक बायल अजित पवारांक गोयचे आदले मुख्यमंत्री सर्गेस्त मनोहर पर्रीकार हांचे प्रमाण काम करपाचो सल्लो दिता। हे बायलेचो सल्लो आयकून घेवन तिका सकारात्मक जाप दिवपाची सोडून कोण मनोहर पर्रीकार काय म्हणून अजित पवार तिका उरपाटो प्रश्न करता। पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे। असं नाही की माहिती नाही असं होऊ शकत नाही। अँब्युलन्स मनोहर पर्रीकर गोव्याचे जे होते मिनिस्टर ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला। दॅट इज द बेस्ट सोल्युशन। त्याची गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये। फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलं आहे की ते राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला। ताका लागून महायुतीच्या सरकारात वाटेकार आशिल्ल्या अजित पवार हांका मनोहर पर्रीकारांविशीं माहिती ना ही अजापाची गजाल जावन आसा। ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।